माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्हा 10 वर्षे विकासापासून मागे ठेवला अशी टीका केली होती। याला पालकमंत्री आणि खासदार विनायक राऊत हे दोघेही जबाबदार म्हटले होते। आपण जेवढा पैसा, जेवढ्या योजना आणि जेवढा निधी आणला तेवढा निधी राणे आयुष्यात आणू शकणार नाही। त्यांनी त्यांच्या ताब्यात असलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला किती निधी दिला याची यादी तपासावी। शाळा इमारत बांधकामाबरोबर महिला सक्षमीकरणासाठी किती निधी आणि कोणकोणत्या योजना दिल्या याचा हिशेब पाहावा, नंतर बोलावे। जितक्या निधीची घोषणा केली तितक्या कामांची यादी त्यांना दिली आहे। त्यांनी जरासं बघावं, त्यांच्याकडे जिल्हा परिषद आहे। गेल्या 5 वर्षामध्ये जिल्हा परिषदेला किती पैसा दिला होता त्यांच्या काळामध्ये, मी किती पैसा दिला हे जर बघितलं तरी त्यांना कळेल की विकास कसा होत असतो। मी रस्ते बांधत नाही, रस्ते बांधायला मी पैसे देतो, शाळा बांधायला मी पैसे देतो, महिलांच्या ह्याच्यासाठी नुसतं महिलांच्या सक्षमीकरणासाठी कोट्यावधी रुपये दिले होते वर्षाला। ते कधी त्यांच्या काळात का नाही आले, माझ्या काळात का आले मी जाहिरात करत नाही, परंतु मी जेवढ्या स्कीम आणल्या त्यांनी आयुष्यामध्ये कधीही दाखवलं। मग तुम्ही मला चॅलेंज देत होता ना, एवढे 2700 कोटी आले नाही, मी लिस्ट दिली। मग ती आता ज्याला कामं व्हायला लागणार त्यावेळेला लोकांच्या समोर ते येणार, पण ज्या दिवशी तुम्ही मागितले त्या दिवशी मी तुम्हाला लिस्ट दिली। तुम्ही कधी एवढे पैसे आणू शकला नाही। मी नुसते पैसे आणले नव्हते, शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना आणलेल्या ज्या पुढच्या 2-3 महिन्यात सुरू होणार। पर्यटनाच्या संदर्भात एवढ्या योजना आणलेल्या आहेत, त्याची सुरुवात होणार। त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्हाला लोक विचारणार की तुम्ही हे का करता, आणि तो दिवस असेल तो दिवस मला, कारण मी टीका करत नाही, मी कोणाला विचारणार नाही, कारण ते माझ्या स्वभावात नाही। पण उद्या जनता तुम्हाला विचारणार आहे एवढं लक्षात ठेवा, कारण तुम्ही ते करू शकला नाही, ते मी सगळं करून दाखवलं। तुम्ही म्हणत होता विमान उतरणार नाही, पूर्ण केलं विमानतळ, विमानं नुसती नाही तर मी आंतरराष्ट्रीय विमानतळ त्याला बनवलं, ते तुम्हाला आयुष्यात शक्य नाही।